अयो प्रेमत हे ही अस्त शुभ अश्विका ओके पार्ट 36 पार्ट 35 मध्ये बघितलं आपण नुपूरला घेऊन अश्विका खूप इनसिक्युअर फील करत असते आणि रात्री अश्विकाचा कॉल कट करून नुपूरला व्हिडिओ कॉल करतो शुभ. सो आता पुढे बघू. नुपूर बोलते हां सॉरी सॉरी ते मी शॉर्ट्सवर होती ना मग थोडं बरं नाही दिसत ते म्हणून चेंज केली अँड मग रिसिव्ह केली. आणि तू खरंच माझा ऐकून लगेच व्हिडिओ कॉल केला. सो क्यूट किती मस्त वाटत आहे ना असं बघून. तू माझ्यासोबत आहे असं वाटत आहे व्हिडिओ कॉलवर बघून. वाव हाय शुभ बोलतो अच्छा हो का मला पण सेम सोबतच असल्यासारखं वाटत आहे. आणि मला खरं खरं सांग तू कधीच कोणासोबत असं माझ्यासोबत वागते बोलते तसं वागली किंवा बोलली नाही आहे का. मग माझ्याशीच का असं वागते. आय मीन तुझे इतकी इयर्सपासून फ्रेंड्स अँड ऑल आहे त्यांच्याशी कधी असं वागली नाही आहे क्लोज टाईप तर माझ्याशी का जेव्हा की आपली ओळख होऊन साधं 1 मंथ पण नाही झालं. सो मग नुपूर बोलते हां खरं सांगते ऐक मी तुला फर्स्ट टाईम जेव्हा बघितली ना तर तुझं बिहेवियर जे होतं ना लाईक कुणाला सारखं न बघणं न बोलणं फक्त अश्विकासोबत बोलत होता अँड तिलाच बघत होता. याआधी असं काही करताना कधीच कुठल्या मुलाला नाही बघितलं मी. लाईक इतक्या मुली असताना पण कुणाला बघणं नाही किंवा साधा हायसुद्धा करणं नाही. अँड त्यात पण तू नाही बोलला तरी आम्ही स्टार्ट केलं होतं बोलायला. मग तेव्हा पण तू नॉर्मली आन्सर केलं सर्वांना. पण ते जर दुसरं कोणी असतं ना तर पुढेही भरपूर काही बोललं असतं लाईक कन्व्हर्सेशन स्टॉप होऊ दिलं नसतं. पण तू असं काही नाही केलं. सो ह्यावर शू बोलतो हां मग ह्यावरून तुला काय कळलं माझ्याबद्दल असं काय वाटलं जे तू सर्वांसाठी वेगळं आणि माझ्यासाठी वेगळं वागते. नुपूर बोलते हां मला हे कळलं की हा मुलगा माझ्या मनाला कन्फ्यूज करणारा फर्स्ट आहे इतक्या वर्षात. सो लेट्स सी नक्की काय आहे या मुलामध्ये जे मला कन्फ्यूज केलं. मग याच एका डाऊटला क्लिअर करायला म्हणून तुझा नंबर घेतला आणि बोलता बोलता माझं मन मला तुझ्या बाबतीत चेंज करत गेलं आणि आज ही परिस्थिती आहे. शुभ बोलतो बाप रे चांगलं आहे. सो मग प्रेमात वगैरे तर नाही पडली ना. जर पडली असेल तर सांभाळ स्वतःला बिकॉज तू नुपूर आहे आणि नुपूर कधी कोणासोबत इतकं बोलत नाही. मग काय प्रेम तर खूप लांब राहिलं ना. हां नुपूर बोलते मी नुपूर असले तरी समोर माझ्या शुभ आहे. सो व्हायचं ते होऊन जाऊ दे पण तू ऑलरेडी एका रिलेशनमध्ये आहे. जरी एंड झालं असलं तरी मनाने ते लगेच एंड नाही ना होत. मग त्यामुळे मी नक्की थोडाफार का असे ना स्वतःला सांभाळायचं ट्राय करणार. ओहो शुभ बोलतो यु नो व्हॉट तुला असं व्हिडिओ कॉलवर बघून ना लगेच भेटायची इच्छा होत आहे. तू मला प्लीज मला व्हिडिओ कॉल नको करू हां बिकॉज तुझं फेस अँड स्माईल खूप अट्रॅक्टिव आहे जस्ट लाईक अ मॅग्नेट. लगेच जवळ ओढून घेतल्यासारखं वाटतं. व्हॉट इतनी तारीफ. नुपूर खूप ब्लश करत असते आणि इकडे अश्विका वेट वेट करून थकून जाते आणि शुभला कॉल करते तर शुभ लगेच कट करून नुपूरला सांगतो की आपण उद्या बोलू बिकॉज आता परत अश्विकाचा कॉल आला होता. सो नुपूरला वाईट वाटतं हर्ट होतं पण नुपूर नॉर्मल असल्यासारखं वागते आणि ठीक आहे बोलून कॉल कट करते. ओके सो नाईट ॲट 11:45 PM शुभ लगेच व्हिडिओ कॉल करतो अश्विकाला आणि अश्विका कॉल रिसीव करते आणि शुभ बघतो तर शुभला लगेच कळतं की अश्विका रडत होती. आणि मग बोलायला लागतो तर अश्विका फक्त ऐकत असते बाकी काहीही बोलत नसते. आणि मग शुभ बोलतो प्लीज तू रडायचं बंद कर अश्विका. तू सोडून गेली तिकडे सर्वांसोबत एन्जॉय करायला तर ती कॉल करून विचारली मला कसं आहे वगैरे. आणि तिला जसं कळलं ना की मी हर्ट झालो आहे खूप तर बाहेर फिरायला चल बोलून घ्यायला आली होती. कळलं का तुझं माझ्यावर इतकंच प्रेम असतं तर माझ्यापुढे तुला दुसरं काही इतकं महत्त्वाचं वाटलंच नसतं. सो मग अश्विका बोलते उगाच नको ते बोलू नको. तुला बोलून अजून 1 वीक नसेल झालं आणि तू लगेच तिची बाजू घेऊन इतकं काही बोलत आहे. आणि माझ्यासाठी तू जास्त महत्त्वाचा नसता ना तर मला इतकं जास्त हर्ट झालंच नसतं. कळलं सो उगाच काही माहीत नसताना बोलायचं पण नाही. शुभ बोलतो मला माहिती आहे ना तुला इतकं हर्ट का होत आहे तर
जस्ट बिकॉज तुझ्या ॲबसेन्समध्ये तुझीच कोणीतरी जवळची फ्रेंड माझी काळजी घेऊन माझ्या अवतीभोवती असते आणि मीही तिला इग्नोर न करता अगदी सेम रिस्पॉन्स देत आहे. पण हेच जर माझ्याजवळ असली असं कुठली मुलगी नसती तर नक्कीच असं काही जाणवलं नसतं तुला माझ्याबद्दल काही इम्पॉर्टंट अँड ऑल. अश्विका बोलते, नाही शुभ असं काहीही नाही आहे, तू उगाच काही पण बोलू नको. आणि प्लीज मला खरं खरं सांग, आता काय बोलणं झालं तुमचं? वट टू वट खरं सांग प्लीज. शुभ बोलतो, खरं खरंच सांगणार आहे आणि वर्ड टू वर्ड सांगायला मी रेकॉर्डिंग केलं नव्हतं, कळलं ना? सांगतो ते ऐक, नॉर्मल बोलणं झालं आणि मी तिला विचारलं की याआधी असं कुणाशी वागली नाही तर माझ्याशी का? तर ती बोलली, तू खूप वेगळा वाटला मला, लाईक खूप ॲटिट्यूड वगैरे असल्यासारखं आहे आणि कुणाशी जास्त बोललं नव्हता. तर तुझ्याकडून जाणून घ्यायला नंबर एक्सचेंज केलं, मग कळलं की तू तर खरंच खूप वेगळा आणि स्पेशल आहे. मग तसंच चेंज होत गेलं सर्व, असं बोलली ती. बस बाकी काही नाही. सो मग अश्विका बोलते, ठीक आहे आणि हे तुला बरं वाटतं का असं लेट नाईट एका मुलीला व्हिडिओ कॉल केलेलं? बिकॉज ती कोणी गर्लफ्रेंड नाही आहे तुझी, मग इतकं पण कळत नाही का तुला? अय्यो. शू बोलतो, तू शांत बस, उगाच भांडण होईल असं काही बोलू नको तू. मी तिला कधीही कॉल करू दे किंवा ती मला करू दे, त्याच्याशी तुझं काही घेणं देणं नाही आहे, कळलं? आणि हे असं बोलायचं नाही, खूप मोठं काहीतरी गुन्हा केल्यासारखं. हां अश्विका बोलते, हां ओके फाईन ठीक आहे, ह्यानंतर काही नाही बोलणार तुला. 2 दिवस झालं तिच्याशी ओळख होऊन आणि तिच्याबद्दल बोलली तर इतकं टोचलं तुला की तू माझ्यावर चिडून बोलत आहे? सॉरी शुभ, आता असं परत काही नाही बोलणार. ओके सो हार्टफुल. शुभ बोलतो, हां मग तू स्वतः बघ ना काय बोलली ते. इतका लेट नाईट व्हिडिओ कॉल तेही एका मुलीला जेव्हा की ती गर्लफ्रेंड पण नाही आहे, खूप घाण मिनिंग आहे याचा, कळलं ना? लाईक मला कोणी भेटत नसल्यासारखं मी तिच्या मागे मागे करत आहे, असं काहीतरी अर्थ होता याचा. सो प्लीज थोडं नीट बोलत जा. सो मग अश्विका बोलते, ठीक आहे शुभ झोप तू, खूप लेट झाला आहे आणि माझ्यामुळे तुझी झोपमोड नको व्हायला असं मला वाटतं. सो तू झोपून घे, मी पण झोपते आणि फक्त माझ्या तब्येतीमुळे तू माझ्याशी बोलत आहे असं नको बोलू. काहीतरी वाटत असेल तर बोल, बिकॉज ते सिम्पथी गेन केल्यासारखं मला नाही फील करायचं. सो प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. शुभ बोललो, तुझी तब्येत बरी नाही आहे तर मला काळजी वाटत आहे आणि ह्या सिच्युएशनमध्ये मी तुला एकटं कधीच सोडणार नाही आहे आणि तू पण त्रास होईल असं वागू नको, बोलू नको आणि नुपूरला घेऊन इनसिक्युअर फील करू नको. तिच्याशी नॉर्मली बोलतो मी, रिलेशन तू एंड केली पण एंड बोलल्याने रिलेशन त्याच क्षणी एंड होत नाही. सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कळलं? हां अश्विका बोलते, म्हणजे आपण आता पण रिलेशनमध्ये आहोत? आणि नुपूरला घेऊन मी काही इनसिक्युअर वगैरे फील नाहीच करत, पण कुठेतरी ते होत आहे आणि त्याचा त्रासही खूप होत आहे. सो यात मी काहीच नाही करू शकत. ओके अच्छा, नेक्स्ट पार्ट इज कमिंग सून गाईज. पार्ट 37 बघू यावर शुभ काय बोलतो आणि अश्विकाला पुढे कसं समजवतो आणि पुन्हा किती वेळ दोघांचं बोलणं चालेल आणि कशावर चालेल नक्की तेही बघू. सो रायटर अँड एडिटर शुभ वासेकर.